कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. शिर्शीचो सय्यद एम इद्रीस हाका 10 वर्सांची सक्त मजुरी आणि 70,000 रुपयाचो दंड. कारवार. पश्चिम बंगालात युवकांक कट्टरतेकडे वळोवन पाकिस्तानची दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबात सामील करचे प्रयत्न केल्ल्या प्रकरणात उत्तर कन्नड जिल्ह्यातलो शिर्शी हांचो सय्यद एम इद्रीस हाका विशेष NIA न्यायालयान 10 वर्सांची सक्त मजुरी आणि 70,000 रुपयाचो दंड अशी शिक्षा दिल्ली आसा. इद्रीसाक भारतीय दंड संहिता आणि UAPA कायद्यानुसार दोषी ठरयला. या प्रकरणाचो तपास एप्रिल 2020 पश्चिम बंगाल पोलिसां खंयच्यान राष्ट्रीय तपास यंत्रणा NIA कडे धाडिल्ली. तपासात इद्रीस आणि जम्मू काश्मीरातलो रहिवासी अल्ताफ अहमद राठर हेमकां अटक केली. NIAच्या म्हणण्यानुसार दोगांनी मेळून तानिया परवीन हजबरोबर पश्चिम बंगालात लष्कर ए तोयबाचे मॉड्यूल उबारतो कट रचिलो. हाचे पयले पश्चिम बंगाल पोलिसांन उत्तर 24 परगना जिल्ह्यातल्या बडुरिया हिंगा छापा घालून तानिया परवीनाक अटक केली. त्या कारवाईत कायदा विरोधी साहित्य आणि अक्रम सामग्री जप्त केली. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. जमनीच्या वादांतल्यान मारहाण. उपचारादरम्यान मारुती बिरा हेगडे हांगेलो मृत्यू. कारवार. कुमटा तालुक्यातल्या कुद्रळी हांच्या मेणसिनकेरी वाठारात जमनीच्या वादांतल्यान जाल्ल्या मारहाणीत मारुती बिरा हेगडे वय 58 हांगेलो उपचार चालू असताना कारवार जिल्हा रुग्णालयात मृत्यू जालो. ह्या घटनेमुळे 2 चली चेतना हेगडे आणि वासंती हेगडे पडके जालात. जमनीच्या वादाबाबत न्यायालयात दावो दाखल केल्ल्या कारणान आरोपी नागप्पा जट्टू गौड हो वारंवार वाद घालून धमकवतो आणि छळ केल्याचो आरोप असा. 17 जानेवारीक आरोपीन घरा येऊन मारुती हांकां बेदम मारहाण केली. हाचे पयले बी ह्या बाबतीत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आसा. आईक ल्हान असताना गमेल्ल्या या दोन्ही बहिणीक आता बाबालो बी आधार ना जाल्लो आसा. आरोपीक कठोर शिक्षा दिवची आणि स्वता खातीर संरक्षण आणि सहकार दिवचे अशी मागणी या दोन्ही बहिणीन पोलीस प्रशासन आणि सरकाराकडे केला. जिल्हा पोलीस अधीक्षकान या दोन्ही बहिणीक संरक्षण दिले आसा अशें स्पष्ट केला. ಸಾಕ್ಷಿ ಪಂಚರನ್ನು ಕರೆಸಿ ಪಂಚನಾಮೆ ತೋರಿಸಿ ನಿಮ್ಮ ಸಾಕ್ಷಿ ಎಲ್ಲ ನಡೆಯೋದಿಲ್ಲ ಅದೆಲ್ಲ ಹೇಳಿ ಆ ಕೇಸ್ ಕ್ಲೋಸ್ ಆಗೋಯ್ತು. ಅವನು ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ಆದ. ಅವನು ಎಲ್ಲ ಅವನ ಪರವಾಗಿಯೇ ಆಗ್ತಾ ಅದೇ. ನಮ್ಗೆ ಯಾರು ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ಮತ್ತೆ ಯಾವುದು ನಮ್ಗೆ ಜನಬಲ ಎಲ್ಲ ಯಾರು ಇಲ್ಲ, ನಾವು ಇಬ್ಬರೇ ಇರೋದು. ನಾನು ಹೆಂಗೆ ಮಾಡೋದಂತ ಗೊತ್ತಾಗ್ತಿಲ್ಲ ನನಗೆ. ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ಪದೇ ಪದೇ ಬಂದು ಅವನು ನನಗೆ ಕಿರುಕುಳ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದ ಜಾಗದ ವಿಷಯದ ಸಲುವಾಗಿ. ಮೊನ್ನೆ ಮತ್ತೆ ಜಾಗದ ವಿಷಯದ ಸಲುವಾಗಿ ಹಂಗೆ ಆಯಿತು. ಸಂಜೆ 5:30 ಹತ್ರ ಅದು ನಾನು ಮನೇಲಿ ಇರಲಿಲ್ಲ, ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದೆ. ಅಷ್ಟರಲ್ಲಿ ತಂದೆಯವ್ರಿಗೆ ಅವನು ತುಂಬ ಹೊಡೆದ್ಬಿಟ್ಟನೆ ನಾಗಪ್ಪ ಜಟ್ಟುಗೌಡ. ಕೋಲಿಂದ ದೊಣ್ಣೆಲೆಲ್ಲ ಹೊಡೆದು, ಹೊಟ್ಟೆ ಭಾಗದಲ್ಲೆಲ್ಲ ಹೊಡೆದು. वाघाच्या हल्ल्यात गवारेड्याचा मृत्यू. वाठारात खळबळ. कारवार. जोडा तालुक्यातल्या जगलपेठ रेंज अंतर्गत वणी गावच्या शेजारच्या रान वाठारात वाघाच्या हल्ल्यात एक गवारेड्याचा मृत्यू झाल्याची घटना मुखार आयली आसा. जगलपेठ वणी रस्त्याच्या कडेक रानात गवारेड्याचा मृतदेह मिळिल्ल्यान या वाठारात भयाचे वातावरण तयार झाला. स्थानिकांच्या माहितीनुसार सदर गवारेड्याचा मृत्यू सुमार 4 दिवसा पहिले जाल्लो उरतलो. मृतदेह कुजिला अवस्थेत आढळून आयिल्ल्यान ही घटना उशिरान उघडकीस आयली. गुराखी आणि स्थानिक नागरिक रानाच्या दिशेने गेले असताना रस्त्याकडेन मृत अवस्थेत गवारेडो दिसून आयलो. मृत गवारेड्याचेर खोल जखमा आणि
चाव्याचे ठसे दिसतात. ह्या कारणान हो हल्लो वाघान केल्लो असू शकता असो संशय व्यक्त जाती असा. या घटनेनंतर वणी जगलपेट आणि आसपासच्या गावातल्या नागरिकांमध्ये भयाचे वातावरण पसरिल असा. वारंवार रान वाठारात वन्य प्राण्यांची हालचाल वाढती असल्याचे नागरिक सांगते असून संबंधित यंत्रणांन या घटनेकडे गांभीर्याने लक्ष दिवची मागणी जाती असा. नागरिकांन सतर्क रावचे, रात्रीच्या वेळार रानात वयचे टाळचे अशी मागणी स्थानिका खंयच्यान जाती असा. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केनरा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मेळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.